श्री स्वामी समर्थ. लवकरच नवीन वर्ष आता सुरू होणार आहे. पण या नवीन वर्षाच्या सुरुवातीला या 3 राशींचा राजयोग मात्र सुरू होणार आहे. तर या 3 राशी कोणत्या आहेत तेच आज आपण इथे जाणून घेणार आहोत. वैदिक शास्त्रानुसार जेव्हा एकाच राशीत 3 ग्रह येत असतात, तेव्हा त्यातून त्रिग योगाची म्हणजे त्रिग राजयोगाची निर्मिती होत असते. येत्या नववर्षाच्या सुरुवातीलाच शनीच्या स्वराशीत म्हणजेच कुंभेत शुक्र व मंगळ येणार आहेत. शनी महाराज अगोदरच मार्गस्थितीत कुंभ राशीत विराजमान असल्याने शनी शुक्र मंगळाची त्रिग्रही युती ही काही राशींच्या कुंडलीत महत्त्वाचे बदल घडवून आणू शकते. त्याचमुळे ज्योतिषशास्त्रात शुक्र हा वैभव, विलास, धन, धान्य व भौतिक सुखाचा प्रेमळ ग्रह म्हणून ओळखला जातो. तर मंगळ हा तितकाच शूर, पराक्रमी, साहसी व आत्मविश्वासू हट्टी ग्रह म्हणून ओळखला जातो. शनिदेव हे तर कालयुगातील न्याय देवता आहे. त्यामुळे 3 प्रभावित राशींना शनी महाराज कर्मानुसार शुक्र व मंगळाचा एकत्रित प्रभाव जाणून देतील. पण या 3 राशी कोणत्या व त्यांना धनलाभ होणार असल्याचा काय स्तोत्र आहे किंवा काय असू शकतो हेच आज आपण येथे जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली रास जी आहे ती आहे मकर रास. आपल्याला जरी मंगळाचा प्रभाव जाणवत असेल तरी यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाला उत्तम झळाळी मिळणार आहे. तुम्ही तुमच्या स्वभावात बदल पाहाल, आत्मविश्वासाने बोलण्याची सवय लागेल. त्यामुळे आजवर झालेला अपमान किंवा संधी नाकारण्यासारखा घटना पुन्हा घडणार नाहीत. तुमची कामं एकार्थी मार्गी लागणार आहेत. त्यामुळे त्याच्यातून तुम्हाला टप्प्याटप्प्याने प्रचंड मोठा धनलाभ होण्याची संभावना इथे दर्शवून येत आहे. विद्यार्थी वर्गाला कामाची गरज म्हणून एखादी नोकरी करावी लागू शकते, पण अभ्यासातून दुर्लक्ष करू नये. येत्या काळात यश तुमच्या वाट्याला येण्याची पूर्णपणे चिन्ह दिसत आहे. त्यामुळे एकाग्रता हरपून त्यांचा मार्ग अडवू नये. वाणीच्या प्रभावाने तुमचे समाजातील स्थान दृढ होणार आहे. त्यानंतर जी दुसरी रास आहे ती आहे मेष रास. कुंभ राशीत व शनी व शुक्र एकत्र आल्याने मेष राशीच्या मंडळींना तर भव्य दिव्य प्रभाव जाणून येऊ शकतो. ही युती तुमच्या राशीसाठी अत्यंत सकारात्मक ठरू शकते. अगदी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज घडून येतील. परिणामी तुम्ही ज्या गोष्टीला घाबरत होता ती सुद्धा करून पाहाल. नोकरीच्या बाबत एखादा मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो. गुंतवणुकीतून प्रचंड धनप्राप्ती होऊ शकते. शेअर मार्केटमध्ये पैसे अडकवणार असाल किंवा तुम्ही इन्व्हेस्ट करणार असाल तर आधी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. पण असं केल्याने लाभाचे चिन्ह तुमच्या या राशीमध्ये दिसून येत आहे. व्यापारी वर्गाचा नवीन लोकांशी संपर्क व संवाद होणार आहे. तिसरी रास आहे वृषभ रास. शुक्र व मंगळ युती तुमच्या कर्मभावी तयार होत असल्यामुळे त्यातच शनिदेव हे कर्मदेवता म्हणूनच ओळखले जातात. त्यामुळे शनिदेवाची कृपादृष्टी तुम्हाला राहणार आहे. त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा की तुमचं प्रत्येक काम हे तुम्हाला नेहमीपेक्षा दुपटी प्रभावाने होणार आहे. अगदी वेगवान तुमचं कोणतंही काम लगेचच होणार आहे. त्याचमुळे तुम्हाला कोणत्याही कामात अडथळे जाणवणार नाहीत. एखाद्या मदत करण्याच्या समाधान या कालावधीत तुम्हाला जाणवणार आहे. तुम्ही एखाद्याला मदत करणार आहात आणि त्या मदतीमुळे तुम्हालाच फायदा होणार आहे. नोकरी व व्यवसायात स्वतंत्र निर्णय घ्यावे लागतील व इतरांचे मत ऐकूनही मनाचा कौल टाळू नका. कारण की इतरांचं जर तुम्ही ऐकत असाल तर कधी तुम्हाला त्याचा तोटा अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे स्वतःचं मन, स्वतःचं काय जे अस्तित्व आहे तेच तुम्ही तुमच्याप्रमाणे चालवा आणि तुम्हाला जे योग्य वाटेल तेच तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला शनी व शुक्राची 10व्या स्थानी घडत असणारी युतीसुद्धा लाभदायक ठरणार आहे. आपल्या संतती सुखाची चिन्ह अगदी सुखमय होणार आहेत. जर तुम्हाला संततीविषयी काही चिंता वाटत असेल तर त्या चिंतासुद्धा दूर होणार आहेत. त्याचबरोबर या वृषभ राशीला विशेषतः मुलांच्या रूपात धनलाभ होण्याची शक्यता दर्शवत आहे. कारण की तुम्हाला अचानक धनलाभ तुमच्या मुलांच्या रूपातून तुम्हाला होणार आहे. तर ह्या आहेत 3 राशी आणि या राशींचा राजयोग नवीन वर्षाच्या सुरुवातीला सुरू होणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसह, उपायांसह. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.